तर मित्रांनो बघा, भाऊजींनी बनवलेली आपली फ्राय काय कोलंबी रेडी झालेली आहे आणि आता एवढी खाऊ लोक बघा किती बसलेले. चला पटापट उचला आणि टेस्ट सांगा. बघतो वाट बघतो. रे चला मी पण घेतोय. तू घेतलं रे. आज आपलं लाईव्ह करता बाबू करता लाईव्ह पडद्या मागे. कमेंट वाच रे. थांब पुष्पाची रिएक्शन बघूया. काय काय मस्त मस्त जा मग गोवान केला म्हणून मस्त. हा तू कधी बनवणार पण पंकज भाऊजी इले मालवणी राहत्यावर पण पुष्पा काय इले नाही अजून. आवरी कापतात आणि बाबल्याक देत नाही. कमेंट केलं ना कोणी. आवरी कापतात बाबल्याक देत. हे कसे आहे? भारी आहे. भारी. तर अशाच प्रकारच्या रेसिपी बघण्यासाठी पंकज भाऊजींसाठी कमेंट करा. म्हणजे पंकज भाऊजी पुढच्या टायमाला दुसरा काहीतरी घेऊन. चला बाय बाय. आमचा लाईव्ह चालू आहे. तुका कसं वाटतं? म्हणजे तू पहिल्यांदाच करतस त्यामुळे तुका कसं वाटतं? चांगलं वाटतं. बरं वाटतं. कोलंबी की तुका टिपून घे. 3 ऑप्शन पटकन. कोलंबी कसं बरं वाटतं म्हणजे जीव काढणार असतो आता. कांद्याचं काढलं मग कोलंबी तो काढूक नको की. चल आता करूया चालू रेसिपी. चल काय बनवतं पटकन सांग. पटकन सुरुवात करूच्या. काय बनवतं काय हे का बाबा? तू आजचा व्हिडिओ बघा. बाबू करणार शूट. मग आता बाबू काय तर बघू. माहित नाही काय खैचर माझं गोंधळ होता मध्ये. तू मालवणी राहते तर मग पटकन येत नाही. काय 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 गोंधळ म्हणजे काय माहित नाही. ताच माहित नाही. काय करूचा ताच माहित नाही. ह्या असा माणूस हा आपले कर कॅमेरो जे का रेसिपी करूची आहे त्याचं नावच माहित नाही असा माणूस हा ह्या. आता मी त्याचं नाव रेसिपी देत आहे. टोमॅटो आणि कांदा घालून करतो तर शिंगड्यांचा. गो सांग पटकन काय बनवणार. अरे माझं नाव माहितीये माहित नाही. ही रेसिपी नाव नाही माझं. काही तर माहित नाही. ही रेसिपी पुष्पा बनवणार आज तुम्ही बघणार आहोत. ही बघा ही मला लाईव्ह करू. रबीब जोडलेलो हा काय अरे कॅमेरा चालू हा पकडतो गो. चल काय तर तापेला ठेवते गो. बस बाबा एका जाग्यात पुढ्यात घेऊन बस. तर चला मंडळी, आज पुष्पाताई आमची रेसिपी दाखवणार आहे. हे बघा पुष्पाताई. हां, तर पुष्पाताईच्या तोंडावर हसू दिसतच नाही अजिबात. असं मी नाही म्हणत आहे, असं बाकीचे म्हणतात. तर चल रेसिपी सुरुवात. कसली बनवणारच? कोलंबी काय? कोलंबी कांद्यात परतूचे. अरे हे का नाव सांगलंच नाही आधी. तुका मटकी येऊन दे. अरे हे मेला गोंधवान. म्हणजे कांद्यात परतून कालवाची भाजी वगैरे आपण करतो तशी टमाट्यात परतून करूची ती अशी कोलंबी करणार. हा, तर अशी पुष्पाताई आमची आता रेसिपी बनवणार आहे. आणि आता बघा टोप ठेवलंय, चुलीवर ठेवलं. तो दिसताच त्याच्यात तेल घालूचा 2 चमचे. झाला. तेल तापत ठेवलेलं आहे बघा. चुलीवर तेल तापत ठेवलेलं आहे. आणि का लाकडा कमी पडतो त्या का लाकडा देता. हे बघा यांका सगळा माका सांगायचा लागतं. मेन म्हणजे साहित्य दाखवलं. साहित्य झाला दाखवून. हे का 4 कांदे, 1 टोमॅटो, 10-12 लसणीचे पाकळे, आला. मिक्सर का लावलेले होते पाकळे नाही. मग असं काय केलं त्याच्या ठेचला किसणीवर किसून. हा, किसणीवर किसून. अरे भारीच मग. या पुणग्यापेक्षा भारी आहेस मग तू रेसिपी बनवणारा. तर पुणगे खाता हाली चवत नाही रवले. सुरुवात. तेल तापून झालेला. आणि आता पुष्पा काय टाकूच ह्या विचाराचा कांदो टाकणार. कांदो म्हणजे माहिती आहे रे, थोडीफार माहिती आहे बाबा. एवढा काही खुळा नाही. आणि इकडे माका लाईव्ह बघतच असतात. हे बघा हे बघा ह्यो लाईव्ह करता माझा पाठसून. कोण? पंकज भाऊजी टेस्ट करणार आल्यावर. तर ही खास पुष्पा आमच्या भावासाठी रेसिपी चाललेली आहे. आणि बघित असले तर माका गाळी घालीत असते तिकडे. आता टमाटर टाक लगेच.
भारीच हुशार म्हणजे ह्या एक नंबर रेसिपी बनवता. जास्त टाइमपास करीत नाही रे. ह्या ना टाइमपास नाही आहे. करून देता काहीतरी. हां बरं ताट बस जरा. हो. पुष्पांचा लाजता जरा त्यामुळे तसा आता. हां तरी बघा आता पुष्पान खरी स्माईल दिलेली आहे. मनापासून बनवतात. एक नंबर. आणि त्याचा स्वाद त्या आता रेसिपीत उतरणार. हे का खरा महत्व. तुम्ही रेसिपी किती भारीची करा पण त्याच्यात मसाले वापरा. त्याचा काय उपयोग नसतात. जेव्हा आपण मनापासून जेव्हा बनवणार आतून जेव्हा रेसिपी बनवणार तेव्हा तिच्यात चव उतरणार. नाही तर तुम्ही मीठ किती घाला खारट जरी होत नाही तर नाही तरी होत. आज उतरणार पण आज दिसतं. आज ते गोवासाठी स्पेशल. होय गो त्यांच्यासाठी आहे ती. त्यांच्यासाठी अहो घ्या की म्हणजे नाही अजून नाही म्हणता शा म्हणता. अजून आज काय? होईल. बाबा थांब रे मॉप दिवसांनी मी कॅमेरा आणि त्याने आज चमचा हाते. आता नवीन बऱ्याच दिवसांनी आज गावला मरणात गावला. थांब हा तर झालो भाजून झालो जमलं. थांब धीर धर मी आहे ना सांगतो. हा तर हे बघा कांदा आणि टोमॅटो भाजून लाल झाले म्हणजे व्यवस्थित भाजलेलो. हां तर आला आणि लसूण आता एकत्रच करून टाकणार. हां मग हुशारच गो तू. पुणग्यासारख्या नाही पुणगे तर एक टाकत राहता काय तर माझ्यात त्याच्यात वेळ जातो. तुझ्यासारख्या नाही तू झटपट भाजी बनवतो सगळं म्हणजे असं. तर टाकून घेतलेलं आहे बघा. कमेंट कर. आणि हे बघा लाईव्ह चालला आणि ह्यो मारता आकडे माझा मारान काढलाय ना. कोलंबी भांड्यात काय करी गेली भारी होती. कोलंबी भांड्यात जीव कधी देणार. भांड्यात ना टोपात जीव देणार आमच्या. तरी बघा इकडे मस्तपैकी हां जाणून हे बघा असा एकत्र करून असा मस्तपैकी त्याला स्वाद आलेला आहे. वासव आता मसालो टाकता की नाही माहित नाही. मसाला टाकतोय म्हणजे किती प्रमाण किती आहे का 1 टीस्पून 2 टीस्पून 3 टीस्पून. हां टीस्पूनचं चमचा आहे हो. हां हे बघा भरभरून कसलो मसालो तो सांग. मसालो. हां असं सांग बाबा माका काय त्या कळत नाही त्याच्यातलं तेवढं. हो भाजको आमचो मालवणी मसालो पुणग्यान बनवलेलो. आणि हो बघा ह्यो पुष्पा फुकटचो वापरता. पुणगे वेळेला मसालो करून पुष्पा आपला टाकता बरं हो तेवढं. बघा ढवळून घेतला. हां हे बघा मसालो 3 टीस्पून टाकलेलो. टीस्पून नाही 3 बारको चमचो तो टाकलेलो आमचो एक मापाचो. तुमका हो तेवढं टाका. आणि हा बघा असं मस्तपैकी टाक. कोलमीक विचारतं की कधी टाकू म्हणून. हां ही बघा मोठी आहेत रे साधारण मीडियम साईज आहे. तुका कसं वाटतं म्हणजे तू पहिल्यांदाच करतस त्यामुळे तुका कसं वाटतं. चांगला वाटतं. बरं वाटतं. कोलंबी की तुका की पुणगे 3 ऑप्शन पटकन. कसं बरं वाटत म्हणजे जीव काढणारच तू आता कांद्याचो काढलंस. मग कोलंबेचो काढूक नको की मग आता कोलंबेचं काढतं म्हणून बरा कोणा वाटता कोलंबे तुका की पुणगे. तर अशा प्रकारे ही बघा मस्तपैकी व्यवस्थित कोलंबी अशी एकत्र करून पुष्पा ढवळतात आणि ढाकण ठेवणार म्हणजे झाकण ठेवणार. ढाकण म्हटलंच तर कळायचं नाही एखाद्या नवीन ढाकणीला म्हणती. उलट नाही माझं असंच असतं म्हणून मी एक व्हिडिओ कलर्स ऑफ कोकणवरचे करूक मला परवडतं. त्याच्यात मी माती घालतं. ताई मग पुढची तुमची रेसिपी मुळ्याच्या भाजीची खूप मस्त केली ना आपण. अशी यांच्यासारखी गडबड नाही. हे असले की कार्टे असे गोंधळ घालतात सगळ्याचा मध्येच वाटोळा करतात. मीठ टाकलं मीठ टाकूचा की होय तर कधी टाकूचा थोड्या वेळ म्हणजे वाप लागा नाही जरा. तुझं विचित्र रेसिपीचं हे प्लॅन आहे त्यामुळे त्या नंतर टाकून लगेच कसा मीठ टाकणार नाही तुझा बरोबरच आहे. काम टाका काहीतरी वाया ह्या मागचं सगळं. तर आता चवीनुसार मीठ घाला. कोणाच्या चवीनुसार म्हणजे त्यांच्या चवीनुसार जे खाणारी आहेत त्यांच्या चवीनुसार मीठ घाला. आम्ही आमच्या चवीनुसार घालतो 1 चमचा 2 चमचे. फेकून मार. आणि आता ही बघा मस्तपैकी अशी
एक जीव करून घेतो. वा शब्द काय काय सुचतात तुका बाबा? आता तसे शब्द सुचतात, फक्त माझं मध्येच गडबड होता. कशामुळे जरा बाहेरच्या दुनियेत गेले की तसा होता. आम्ही टीव्हीवर बघतोय व्हिडिओ. मोठा चित्र दिसत असत ना, मग काय. त्याला ढाकण ठेव. हा जरा वाईट ह्या वाईट झाकण काढता, वाईट ठेवता मेली ती कोलमी घुसमाटान उतरून जीव काढल्यान त्या कोलंबीचो. हो. हो खयच असतं मीठ वया सगळे. होय होय. मग ते माझ्याकडे होय लोक विचारतात हा. विनू आज काय विनू हे बघा तुझ्या डोक्याला काय डोक्याला ताप झालाय म्हणून सांग. ताप होत असेल. होय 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 तुमका माहित नाही रेसिपीचे व्हिडिओ मागे आमका किती काय काय करूचा लागतं. हा ताई माईक धरलं. माईक धरलं. माईक काय म्हणतास? स्वयंपाक कोण हात नाही धरत. होय होय कोण नाही देतो हात धरीत स्वयंपाक. धरल्यानंतर वाता नाही तो कोण धरणार नाही. वातात नेलं म्हणजे तो. ए एकदा काय तो त्यांना सांग लोक बाकी वाट बघतात. 12चो काय तो पाडो काय तो 15चो काय तो 15चो पाडो. थांब थांब. होय का पाडे म्हणा पुष्पा हिला की होय, ते होय आता जेवणाचं शाळा चाललंय. झाली आमची. हो. नाही नाही मग 15चो पाडो. आता वेळ नाही बघी पुढच्या टाइमात म्हणत. आणि आता पुष्पा झाकण काढतात. थांब गो झाकण काढू नको. वाईट थांब. कॅमेरा जेव्हा करणार तेव्हा तू सांग म्हणून मी सांगते. मी अशी मारण काढतो मग तू सांगान सुद्धा यांना कळत. या आधीच मीठ घालतात ती मोकळा होतात. त्याच्यात मी मेलं माका काळी घालतस तू. तर अशा प्रकारे हे बघा 10 मिनिटं होत आलेली आहेत आणि झाली ना. हां आता बघूया. हे बघा कसं काय रंग इलो बघा. आमचं मालवणी मसालो असल्यावर रेसिपी फिकीच पडता मसाल्यापुढे. आणि त्याच्यात पुष्पा करता म्हणजे 1 नंबरच होणार. पुणगे त्यात कायच नाही. तर अशा प्रकारे आमची पुष्पाताई खूप छान प्रकारे अशी रेसिपी करते. आणि थांबा जरा थांबा. हां मध्येच यो चार्जिंग का लावून कॅमेरा. हां झालेली आहे रेसिपी. झाली. तर खूप चांगल्या प्रकारे ताई रेसिपी केली. तर मग आता खाणार तुमचे मिस्टर आल्यावर टेस्ट करणार की मी करू असं काय विचारतो. मी केली तर चालेल का? चालेल. माझ्यासाठी भाकरी भाजून ठेवलेला. भाकरी नाही भाजली आज. मग उपयोग आज इतके मेल्यानं फोन लावून बोलावलास नाही. भाकरी पण भाजून ठेवलास ना. आज उशीर झाला. आज भाकरी नाही. तर ही बघा खूप माझ्यासाठी केली आहे ना पण खूप सुंदर प्रकार योकडे जेवकचा आणि माझ्यासाठी केल्याने म्हणून सांगता. तर ही बघा रेसिपी मस्त रंग भारी घरी खरोखर. पुष्पान त्याच्यात स्वाद रंग भरल्यान पुष्पान रेसिपीत रंग भरल्या. मसालो बाजूकच रवलो. हा मालवणी मसाले बाजूक रवलो पण पुष्पात त्याच्यात रंग भरल्या. आता रेसिपी झाली. तर अशा प्रकारे ही बघा मस्तपैकी कोलंबी काय सुकी कोलंबी कांदा टोमॅटो घालून अशी केलेली आहे रेसिपी. आवडली तर नक्की सांगा. लाईव्ह व्हिडिओ तुम्ही बघितलाच असाल आमच्या कलर्स ऑफ कोकणवर जाऊन बघा. आणि व्हिडिओ कसं वाटलं तर नक्की सांगा. होय ना. अशाच आमच्या नवनवीन रेसिपी तुम्हाला मालवणी रायता या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला बघायला मिळणारच आहेत. आणि जर तुमका अशीच जर रेसिपीच्या मागची जो ह्या बघूचा असतात तर कलर्स ऑफ कोकण या यूट्यूब चॅनलवर जाऊन बघा. आणि सबस्क्राईब केला नसेल तर त्या चॅनलवर सबस्क्राईब करा. आणि पुष्पाचे जर रील बघूचे असतील या मागचे तर आमच्या कलर्स ऑफ कोकणच्या इंस्टाग्रामला जाऊन बघा आणि नक्की भेट द्या. आमका भेट द्यावा. भेट म्हणजे तशी भेट नाही भेटा. तर चला मंडळी कोलमी शिजन मिळेली त्याच्यात. चला लाईव्ह व्हिडिओ बघितलाच नसेल तर बघा. आज 2 लाईव्ह व्हिडिओ केला आम्ही. एक भाऊजींची रेसिपी होती आणि एक पुष्पाची. आता ता सगळा करून आम्ही एवढं दमाक झाला. म्हणजे दमाक झाल्यानंतर आता यो आता जेवता. आता जेवणाचे हे बघा आयटम बघा. हे आपलं मासो सकाळचोच ह्या आता पुष्पान केल्या ना. कोलंबीचा काय केलं गो परत त्याच्यात पटकन सांग. चार्जिंग कमी आहे त्याला काय नाव माहीत नाही पण त्यांना रेसिपी बरोबर केल्या ना. आणि पिठी आणि भात. आता आम्ही जेवतो. तुम्ही पण जेव केव्हा. खाली ना कोलंबी. हा मगाशी आम्ही फ्राय केलेली कोलंबी खाल्ली. आणि लाईव्हवर आम्ही एवढी मजा केलेली. हा तो व्हिडिओ नक्की जाऊन बघा जर कधी बघितला नसेल तर. आता हयत थांबा. दमाक धमाक झाला. भूक पण लागलेली आहे. तर आता जेवूया आणि नंतर पुन्हा भेटूया उद्याच्या भागात नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत बाय बाय. पुण्या मग ना जेव त्यामुळे तुमका आता जेव बोलवणार नाही बरोबर. मग ना पुण्या बोलतो. हा चला. आणि पुष्पाकडून जेव केव्हाची अपेक्षा करू नका. जेव केव्हा म्हणून सांगितलं. चला तर मग बाय बाय. भेटा या पुढच्या भागात.
नवीन काहीतरी घेऊन. चला, गुड नाईट.